तुम्ही बातमी ऐकली असेलच. एक मराठी चॅनल जे तुम्हाला खरं इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग शिकवणार आहे, सोप्या भाषेत, फक्त प्रॅक्टिकल. तुमचं ज्ञान वाढवायला तयार आहात का? नमस्कार मित्रांनो, हे चॅनल तुमच्यासारख्या शिकणार्थ्यांसाठी मराठीमध्ये इलेक्ट्रिकल आणि ऑटोमेशनचे धडे घेऊन येत आहे. एसी-डीसी मशीन्स, पॉवर सिस्टीम्स, जनरेशन, ट्रान्समिशन, डिस्ट्रीब्युशन सोपे प्रत्यक्ष करून दाखवलेले व्हिडिओज इथे मिळतील. कंट्रोल सिस्टीम्स, पीएलसी, प्रोग्रामिंग, स्काडा, HMI, RLC सर्किट्स, ऑटोकॅड, इलेक्ट्रिकल ई-प्लॅन, हे सर्व स्टेप बाय स्टेप शिका. एखादा विषय तुम्हाला सापडत नाहीये, कोणत्याही व्हिडिओ खाली कमेंट करा, आम्ही लवकरच त्यावर व्हिडिओ बनवू. सबस्क्राईब करा, शेअर करा, तुमच्या इंजिनियर मित्रांसोबत चला. मराठीमध्ये प्रॅक्टिकल स्किल्स शिकूया. आताच फॉलो करा, तुमची पुढची इलेक्ट्रिकलमधील प्रगती इथून सुरू होते.